नवरात्रांचो उत्सव देवी शक्तीचो सुवाळो. 9 दिसांची नवरात्री आणि 10व्या दिसाचो दसरो ह्या दोनूय उत्सवांची समेस्त गोंयकारांक मना काळजांतल्यान परबी. शुभेच्छूक स्वप्नील शेटगांवकर, पंच वॉर्ड नंबर 3 मोरजे, तशेंच मोरजाई देवस्थान समितीचे वांगडी. Hotel Green Park, a right place for celebrations. Multi-cuisine AC and poolside restaurant, away from crazy crowd. A right place for birthday celebrations, weddings, engagement ceremonies, conferences and meetings. Visit today for a complete family treat. Hotel Green Park, Giri Mapsa, Goa. Hotel Green Park wishes all customers a very happy Navratri and Dashera. अब घर की हर दीवार चमकेगी मास्टर लैक के वाटर बेस्ड PU पेंट से। कम दाम में दे बढ़िया क्वालिटी जो बाकी पेंट्स के मुकाबले चले ज्यादा। गोवा के हर घर के लिए गोवा का पेंट, मास्टर लैक पेंट। जानकारी के लिए कॉल करें 8208949772। मास्टरलैक पेंट्स की तरफ से सभी दर्शकों को नवरात्रि और दशहरे की ढेर सारी शुभकामनाएं। Benz NX wishes all customers a very happy Navratri and Dashera. A perfect shop for all your clothing needs. Saris, kurtas, churidars, leggings, dress materials, western wear, night wear, inner wear, bridal lehengas and all the accessories to make every woman look beautiful. Visit today Benz NX Mahalakshmi Chambers and Benz Readymade, Padmavati Tower, 18 June Road, Panjim, Goa. असे म्हणतात की 9 दिसांक 9 रंग देवी उजळत असता. हे सगळे रंग तुमच्या सगळ्यांच्या जीवनात भरचे असे देवीकडे मागता. आणि नवरात्रीचो यंदाचो उत्सव मोठ्या उमेदीन तुमचो जावचो असे समस्त पिर्ण अर्बनच्या परिवारातर्फे हांव देवीकडे मागता. नवरात्र ही 9 दिवसाचा उत्सव. देवी महादुर्गा वेगवेगळी रूप धारण करून महिषासुराचा वध करते. ह्या आमच्या नवरात्रीच्या निमित्ताने, या दसऱ्याच्या निमित्ताने माझ्या विद्यार्थ्यांना, पालकांना, हितचिंतकांना, देश विदेशातील सर्वांना मी संपूर्णपणे सुंदर आयुष्य आणि चांगले दिवस येवो ही देवाकडे प्रार्थना करतो. An institute, a name that hotel industry trusts. देवी महात्म्याच्या आयच्या भागात आमी वतात पेडणे तालुक्यातल्या धारगळ ह्या गावात. हांगासरू स्थापीत आसा श्री देवी शांतादुर्गा म्हापशेकरांचे ग्रामदैवत. पणजे साकून हो अंतर 45 मिनटांचेर आसा. चड येरादारी असल्यार मातसो आनीक वेळ लागता. म्हापशेचो राखणदार श्री देव बोडगेश्वर आसाच, पूण ग्रामदेवी श्री शांतादुर्गा रक्षण करपाक आसा हो विश्वास सगळ्या भक्तांक मनापासून आसा. धारगळच्या वाटेर वता आसतना कोलवाळचो पूल लागलो आनी केन्ना धारगळे पावली कळेच ना. ह्या देवळाचो आरकाटो रस्त्या वयल्यानूच दिसता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. देवी महात्म्य ह्या कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. आज नवरात्री उत्सवाचो 6वो दीस. आयच्या दिसा पूजन जाता ते देवी कात्यायनीचे. देवी दुर्गाच्या वेगवेगळ्या अवतारापैकी देवी कात्यायनी हो तिचो एक अवतार. ह्या अवतारा फाटल्यान आख्यायिका आसा. अशें म्हणटात की ऋषी कात्यायन हाणें खूब तप करून देवीक प्रसन्न करून घेतली आनी तिचे कडेन वर मागलो की ताच्या घरा तिणें चली म्हणून जल्माक येवचें. देवीन ताका हो वर दिलो आनी ताच्या घरा ती चली म्हणून जल्माक आयली. म्हणूनच ताजी चली कात्यायनी म्हणून तिचें नांव प्रचलित जालें. आज नवरात्री उत्सवाच्या निमतान आमी देवीचें दर्शन घेवपाक आयल्या ते धारगळे हांगासरल्या देवी शांतादुर्गाचे. तर चला तर देवीचे दर्शन घेऊया आणि तिचो देवी महात्म्य जाणून घेऊया.
देवीचे देऊळ बरेच व्हडले आसा. शेकड्यांनी वर्सां पासून हे देऊळ हांगा स्थापीत आसा. पंचायतन देवांची देवळां थंयच आसा. वडाचे पेड आनी देवळाची कमान पुरातन वास्तुशिल्पशास्त्राचो आनी एक जतनाय करून दवरिल्लो सोबीत असो देखावो. लाकडी दार जितले सोबीत आसा तितलेच अखंड. दरेक देवळा भाशेन ह्या देवळाचो दिपस्तंभ आसा. दोनाय वटेन भव्य अगरशाळा, भितर सोपे आनी सभा मंडप. थंयच ल्हानशी ही घुमटी आसा. सगळो वाठार पवित्र अनुभूती दिता. नवरात्रीच्या निमतान सुंदर सजावट दिसता. देवळान भितर सरतना देवीचे मुखदर्शन जाता. त्या क्षणाक जन्म दिणारी तूच आनी मोक्ष दिणारी तूच. आई, तुझ्याच कृपेन सगळे घडटा आनी तूच हो सगळो संसार चलयता. मनात अशेच विचार आयला बिगर रावना. शांत आनी तेजस्वी रूपी ही देवी शांतादुर्गाची मूर्ती सगळ्यांचे कष्ट निवारण करपाक हांगा विराजमान आसा. ह्या देवळात नवरात्रीच्या वेळार आनी हेर दिसाय देवीची पूजा अर्चना जाता. नमो देव्याय महादेवे शिवाय सततमानम प्रकृती भद्राय निदावृदासुदां या कुंदे तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावृदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाढ्यापहा. शारदीय नवरात्रोत्सव जो काय सुरू झाला तो शारदीय नवरात्रोत्सवात तो काय पहिल्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत ही जी काय सेवा जी काय ते होते ती पहिल्या दिवशी इथे मानकरी येतात. ते 9 दिवसाचे 9 मानकरी म्हणून इथे असतात. त्या 9 दिवसात प्रत्येक मानकरी सकाळी येऊन इथे आपली सकाळी अभिषेक सेवा करतो, कुंकुमार्जन सेवा करतो. त्याप्रमाणे नंतर ते गोठी भरतो. देवीला जो काय सिदा आणतात ते सिदा ते देवतेला अर्पण करतात. त्याचबरोबर दुपारी महानैवेद्य जो काय तो सिदा आणतात त्याचा महानैवेद्य होतो. संध्याकाळी मकराला जी काय फुलं बिलं आणतात ते मकरोत्सव होतो. त्या मकराची सेवा करतात सगळी व्यवस्थितपणे संध्याकाळी. आणि असे हे कार्यक्रम हा 9 दिवस सतत चालू राहतो. प्रत्येक वेळी वेगवेगळे यजमान असतात, ती वेगवेगळी पूजा करतात. आणि मकरोत्सवाच्या दिवशी जे काय नवरात्राची बसते तर इकडे ह्या शांतादुर्गेला जे घटस्थापना म्हणून जी असते ती घटाची जी पूजा आहे ती ब्राह्मण सकाळी 9 वाजता झाल्यानंतर पूजा करतात, घटाची पूजा करतात. घटाची पूजा झाल्यानंतर मग देवीची एकतंत्राने पूजा होते आणि त्यानंतर मग यजमानाकडून सेवा करून घेतात. हे जे काय 9 दिवस कार्यक्रम हा तसा चालू राहतो. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन म्हणून असतो. त्या दिवशी दसऱ्याची पालखी होते. संध्याकाळी 4 वाजता ते सीमोल्लंघन म्हणून ही पालखी बाहेर जाते. त्या सीमोल्लंघन तिथे जाऊन पूजा होते त्या शमी वृक्षाच्या ठिकाणी आणि तिथे जाऊन ती पूजा होऊन परत ती पालखी माघारी येते. आणि ती माघारी येऊन परत जे कोण लोक तिथे भेटीला येतात त्यांची आपला ओटी फळं फुलं ही त्या देवतेला अर्पण करतात. आणि ती नंतर मग एक देवीला प्रदक्षिणा घालून ती परत मंदिरात येते. आणि ही जी काय सेवा आहे ही सेवा नवरात्रोत्सव ही सगळी एवढी होते. आणि पालखी मंदिरात आल्यानंतर परत देवीची आरती होते. आरती झाल्यानंतर मग सर्व लोकांना अभिषेक करतात. अभिषेक करून झाल्यानंतर मग प्रसाद वाटणे होते, गारणं होतं. ही सगळी सेवा दसऱ्यापर्यंत ही एवढीच पूर्ण होते. आमच्या मंदिरात शांतादुर्गा मेन देवी, त्याचप्रमाणे पंचायतनाम्यात सांब, शंकर, गणेश, गणपती, दंडपाणी, रवळनाथ ही आमची पंचायतन देवता आहे. पाठीमागे उत्सव आणि मे महिन्यामध्ये वसंत माधव म्हणून पूजा होते. तर ही इकडची जी मूर्ती वर्षातून एकदा त्या वसंत माधव ही म्हणून तिथे पूजा करतात सर्व ग्रामस्थ. तो रविवार जो शेवटचा जो येतो त्या रविवारी येऊन ही पूजा करतात. सर्व ग्रामस्थ भक्तजन येऊन ही सगळी सेवा करतात आणि सर्वांचं कल्याण व्हावं अशी प्रार्थना करतात. त्या दिवशी सर्व लोक इथे मंदिरात येऊन ओटी भरतात, सांगणं करतात आणि जातात.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपिणी संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. देवी शांतादुर्गा ही शांती आणि सुख देणारी दैवत अशी तिची प्रचिती आसा. आजच्या नवरात्रीच्या दिसा देवीकडे हेच मागणे करूया की तिने आपल्या सगळ्या भक्तांक सुख आणि शांती दिवची. आजची कार्यावळ आम्ही हांगा सोंपयता. फाल्यां परत एका देवळात देवीचे देवी महात्म्य जाणून घेवपाक वचूया. तोपर्यंत पळयत रावात गोमंतक टीव्ही. देव बरें करूं. नवरात्रांचो उत्सव देवी शक्तीचो सुवाळो. 9 दिसांची नवरात्री आणि 10व्या दिसाचो दसरो ह्या दोनूय उत्सवांची समेस्त गोंयकारांक मना काळजांतल्यान परबी. शुभेच्छूक स्वप्नील शेटगांवकर, पंच वॉर्ड नंबर 3 मोरजे, तशेंच मोरजाई देवस्थान समितीचे वांगडी. Hotel Green Park, a right place for celebrations. Multi-cuisine AC and poolside restaurant, away from crazy crowd. A right place for birthday celebrations, weddings, engagement ceremonies, conferences and meetings. Visit today for a complete family treat. Hotel Green Park, Giri Mapsa, Goa. Hotel Green Park wishes all customers a very happy Navratri and Dashera. अब घर की हर दीवार चमकेगी मास्टर लैक के वाटर बेस्ड पीयू पेंट से। कम दाम में दे बढ़िया क्वालिटी जो बाकी पेंट्स के मुकाबले चले ज्यादा। गोवा के हर घर के लिए गोवा का पेंट, मास्टर लैक पेंट। जानकारी के लिए कॉल करें 8208949772। मास्टरलैक पेंट्स की तरफ से सभी दर्शकों को नवरात्रि और दशहरे की ढेर सारी शुभकामनाएं। Benz NX wishes all customers a very happy Navratri and Dashera. A perfect shop for all your clothing needs. Saris, kurtas, churidars, leggings, dress materials, western wear, night wear, inner wear, bridal lehengas and all the accessories to make every woman look beautiful. Visit today Benz NX Mahalakshmi Chambers and Benz Readymade, Padmavati Tower, 18 June Road, Panjim, Goa. असे म्हणतात की 9 दिसांक 9 रंग देवी उजळत असता. हे सगळे रंग तुमच्या सगळ्यांच्या जिवनात भरचे असे देवीकडे मागता. आणि नवरात्रीचो यंदाचो उत्सव मोठ्या उमेदीन तुमचो जावचो असे समस्त पिर्ण अर्बनच्या परिवारातर्फे हांव देवीकडे मागता. नवरात्र ही 9 दिवसाचा उत्सव. देवी महादुर्गा वेगवेगळी रूपं धारण करून महिषासुराचा वध करते. ह्या आमच्या नवरात्रीच्या निमित्ताने, या दसऱ्याच्या निमित्ताने माझ्या विद्यार्थ्यांना, पालकांना, हितचिंतकांना, देश विदेशातील सर्वांना मी संपूर्णपणे सुंदर आयुष्य आणि चांगले दिवस येवो ही देवाकडे प्रार्थना करतो. An institute, a name that hotel industry trusts